मस्त आहे. मी आज चिकन क्रिस्पी बनवते आहे, ते पण घरगुती आहे आणि त्याचं लागणारं साहित्य दाखवते. हे ब्रेड आहे. हे ब्रेडचे 4 स्लाइस घेतले होते आणि ते स्लाइस आहे ना जरा पंख्याखाली ठेवायचे, म्हणजे जरा सुकले ना मग ते असे मिक्सरला लावून घ्यायचे, असा चुरा करून घ्यायचा ब्रेडचा. हे 4 स्लाइस घेतले आहे ब्रेडचे. हे चिकन आहे, एक अंडा आहे, हे पाव किलो चिकन आहे बिना हड्डीचं, म्हणजे हड्डी काढून टाकली आहे त्याची. हा मसाला आहे, लाल मसाला, म्हणजे घरातला मसाला आहे. हे अद्रक लसूण आहे, पेस्ट करून घेतली आहे. हे अर्धा लिंबूचा रस आहे. हे मीठ आहे. हे 2 चमचे मैदा आहे आणि हे तेल आहे, हे तळण्यासाठी तेल आहे. हे चिकन आहे. हे पहिलं आहे ना सगळं मसाला लावून ठेवायचा आहे अर्धा तास. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. हे अद्रक लसूण आहे. हा लिंबूचा रस आहे, अर्धा लिंबू आहे. हे मिरची आहे, मसाला. आणि हे आहे ना मैदा आहे, 2 चमचे मैदा घेतले आहे. हे आहे ना अंडा एक घेतला आहे. हे असं चांगलं मिक्स करून 20-25 मिनटं ठेवायची. हे असं सगळं मिक्स करून आहे ना व्यवस्थित असं 20-25 मिनटं ठेवायचं. आता हे साईडला ठेवते आणि नंतर मी फ्राय करून दाखवते. हे बघा, हे चिकन आहे ना 15-20 मिनटं असं मसाला लावून सगळं ठेवला होता. आता छान झालं आहे. आता मी फ्राय करते, म्हणजे ब्रेडमध्ये ब्रेड त्याला असं लावायचा आणि फ्राय करायची आहे. आता तसं करते. गॅस पेटवला आहे, तेल पण टाकलं आहे कढईमध्ये. म्हणजे तेल कसं थोडंसंच ठेवलं आहे, कारण का ते तेल राहिलं तर मग फुकट जातो ना, म्हणून. तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडे थोडे सोडते. असे ब्रेडला आहे ना असे लावून ते त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. आता मी जरा लावून घेते, ते बारीक बारीक आहेत ना म्हणून. हे बघा, हे असे आहे ना ते ब्रेड असं लावून घ्यायचा सर्व फोडीना आणि ते तेलामध्ये सोडायचे. तेल तापलं आहे छान. हे आता त्याच्यामध्ये मी सोडते. सोडताना कसं चांगला हात आपला सांभाळून सोडायचं, कारण तेल हातावर उडू नये म्हणून काळजी घ्यायची. आता मी थोडा गॅस बारीक करते, कारण ते कडक व्हायला पाहिजेत ना शिजायला. सर्व ब्रेडला असं हे लावून घ्यायचं चिकन आणि मग हळूच सोडायचे. हे असं टाकलं की नाही मग असं फिरवायचं. ते तर मस्त कडक होतात ब्रेड लावून. असे गोल्डन झाले ना चांगले मग काढायचे आपण. आता मी हे काढते. तुम्हाला आता ना मी हे सगळे असेच करून दाखवते. चिकन क्रिस्पी आहे ना मस्त तयार झाले आहे. एकदम तळून वगैरे छान काढली आहे. आणि बघा कशी छान झाले, कुरकुरीत एकदम झाले आहे. हे बघा एकदम मस्त शिजले आहे. पण हे तर काय होणार माहिती आहे का, आधी माझा मुलगा खाऊन बघणार आणि जर चांगली झाली ना तर तुम्हाला मार्क देतो. 10 पैकी 9 देतो किंवा 10 पैकी 8 असे मार्क देणार, म्हणजे चांगला झाला तरच. असं आहे. मस्त आता रेडी झाले आहे, छान झाले आहे. तुम्ही पण करा आणि मला फोटो काढून पाठवा.